मंडळींनो, ह्यो असा आमचो सुत्रीकवाडीचो धबधबो. छान धबधबो हा, पण मोठ्या प्रमाणात ह्यो व्हावता. बघा, जोरात पाणी असा या धबधब्यात. मळी येतो धबधबो. कणकोलीपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर सुत्रीकवाडी धबधबो. आणि तो मोठ्या प्रवाहात आज हवा सुरुवात दिवसात पाऊस जोरात लागलो होय. आणि ह्यो धबधबो पूर्णपणे ओसंडून व्हावताना तुमका दिसता. बघा, सुत्रीकवाडीचो ह्यो छोटो धबधबो.